10-15 मिनिट पुढच्या राऊंडला घेऊन येतात. आणि त्या जायचे कारण त्याला मला नाश्ता बिस्ता घेऊन ये 2 पोरं वाढले ते करमायचं त्याला तांबाटी असं बंद बांधते माहिती आहे जमलं का नाही ओके जर जायचं आपण ते असं नाही करायचं हॅलो इथं होईल हा झालंय म्हणलं हो 1-2 राहिलेत पायपा हो 1-2च हो दादा थांब थांब हा चालतंय की साईडलाच कर नाही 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 सुद्धा बरी जाय ती कळतं का एवढा राग तशीच आला ना ठेवायची तुला. कुठे असं जाऊन व्हिडिओ घालतो ठेवायची रचून होते ती होय चल सुन चल शेतकरी खेच पण काय नाही 500 नाही ना सुद्धा 500 हा पाहिजे होय ओके ना हवे भाषा 300-300 रुपये पैसे किती सांगायचं सांग 2000 द्या 2000 हा बोला की अरे पैसे सांग ना बाबा म्हणजे ते पैसे घेऊन येतो आणखी 300 पोरं म्हणते ती होय हा. 300 का हा. चालतंय चालेल करतो पाईप गोळा आणि बघा गाडी बरं या तुम्ही इकडं गाडी बघा बघून द्या गाडीच्या मात्र साला गाडी मेरी मारणी आहे साला मेरे को फोन क्यों दिया मात्र तुमच्या गाडी दमना काय सावडांनो तू आम्हाला विचारतोय तुमच्या इच्छा माझे मी मुकादम ए, मला तुझ्या पैसे आईचं द्यायला फोन लावू राहतो. 200 रुपये काय सावडांनो मग किती 200 रुपये आत्ताच्या माझ्या गाडीत 500 साडे तुझ्या दोनशे. बापाने 200. ऐक की. जायचं मुकादम ऐक मुकादम की. झालो मी. मुकादम झालो ना तू सोने मुकादम मी मुकादम वर. आत्ताच्या फोनवर फोन लाव 1000 रुपये द्या म्हणाव त्याला 100 देऊन आपण 900 हा घ्या दे. तुमच्या आईच्या गाडी लाव. वापा तुमच्या लाव फोन. तुमच्या आईच्या बोकात हा, 300 पण टाका. chill. पण तुम्ही बोलायचं लाव म्हणलं का तुम्ही बोला सांगतो ना? बघ तू. हा. तुझ्या